Hi guys, subscribe Education Up channel and press bell icon to get next video notification. Hello students, welcome back. Now this is our second lecture on life processes in living organism part 1. In first lecture we made discussion about different life processes. Then we discuss about nutrients, how the nutrients, different nutrients, their sources and their main function, that we discuss. In this chapter we have to discuss about life processes, and we'll discuss here about respiration, and that also we started in the earlier lecture. Respiration is nothing but production of energy from the food. And this respiration doesn't take place in single step. There are two steps of respiration. The first one we call as what? Body level respiration, and second one is what? Cellular respiration. In body level respiration, there are again two subtypes are there. External respiration and internal respiration, that were discussed in earlier lecture. And now the main we have to discuss the cellular respiration. So we have to discuss here about cellular respiration in detail. Now what is cellular respiration? Actually the production of energy. Look at that. The step by step oxidation of glucose. We have seen that the different nutrients are there, but the main nutrient used for production of energy is carbohydrate, and during digestion carbohydrates are converted into glucose. So the oxidation of glucose in the cell to produce energy in the form of ATP. Aplya sharirala lagnari sarv ji energy ti ATP madhe yete. What is ATP apan pude baghnar aho? It's called as cellular respiration. Yala apan cellular respiration manto. Now this cellular respiration or this respiration is occur in the living organism by two methods. Don prakar hai respiration hota. Pahila prakar hai with the help of oxygen. Look at here. The first one, the respiration which takes place using oxygen or in which oxygen is involved, and that respiration is called what? Aerobic respiration. And the organisms those respire in this way, they are called as aerobes. So the respiration in which oxygen is involved, it is called as aerobic respiration. And the second one, in which oxygen is not involved or which takes place without help of oxygen, that is called as, look at oxidation of the food but oxygen is not involved, that is called as what? Anaerobic respiration. And the organism which involved in that, they are called as anaerobes. तर आपल्याला ह्या दोघांचा विचार करायचा आहे. बट ॲट फर्स्ट वी आर गोइंग टू डिस्कस एरोबिक रेस्पिरेशन, दॅट इज मेन वन, बिकॉज इन अवर बॉडी मेनली दिस ओनली रेस्पिरेशन इज टेक्स प्लेस. सो लेट्स बिगिन एरोबिक रेस्पिरेशन. नाउ व्हाट इज एरोबिक रेस्पिरेशन? दॅट वी आर डिस्कस ऑलरेडी. नाउ दिस एरोबिक रेस्पिरेशन इज नॉट ऑकर ॲट अ वन्स ओनली, इट टेक्स प्लेस इन थ्री स्टेप्स. व्हाट आर विच आर द थ्री स्टेप्स ऑफ एरोबिक रेस्पिरेशन आर? लुक ॲट हियर. The first one is glycolysis. The first one is glycolysis. The second one is called as Krebs cycle or TCA cycle. And the third one is electron transport chain. Ya teen step madhe he respiration purna hota. Pratyek step madhe kai tari kaam hota. Te baga ithe aplyala kalate. What is takes place in glycolysis? He sagas apan shiklo respiration kuthe hota? Mitochondria madhe hota apan shiklelo ahot. पण हे ॲक्च्युली सगळं रेस्पिरेशन मायक्रोकॉन्ड्रियामध्ये होत नाही, त्याचा मेन पार्ट मायटोकॉन्ड्रियामध्ये होतो. बट इट्स इनिशिएट ऑर स्टार्ट इन द सायटोप्लाझम अँड द ग्लायकोलिसिस टेक्स प्लेस लुक ॲट इन द सायटोप्लाझम. म्हणजे हा जर काळा खालचा बॉक्स तुम्ही जर घेतला, दिस इफ यू कन्सिडर दिस एज कम्प्लीट सेल सपोज, देन दिस इज द मायटोकॉन्ड्रिया आणि हे सेल सायटोप्लाझम आहे सेलचं. या सायटोप्लाझममध्ये ग्लायकोलिसिस होतं. काय होतं ग्लायकोलिसिसमध्ये? बघा हा ग्लुकोजचा मॉलिक्युल दिसतोय. ग्लुकोजच्या मॉलिक्युलमध्ये 6 कार्बन ॲटम आहे. सो 1-6 कार्बन ॲटम मॉलिक्युल इज ब्रोकन, तुकडे होतात त्याचे दोन, आणि काय होतात? दोन
three carbon atom molecule तैयार होता है एंड दे आर कॉल्ड पायरुवेट और पायरुविक एसिड. एक अत्य पायरुवेट माना क्या पायरुविक एसिड माना. दिस इज टेक्स प्लेस इन साइटोप्लाज्म. दिस प्रोसेस कॉल्ड ग्लायकोलिसिस. ग्लायको म्हणजे स्वीट, लिसिस म्हणजे स्प्लिटिंग म्हणजे साखर तुटते असा त्याचा अर्थ होतो ग्लायकोलिसिस. सेकंड वन इज क्रेप्स सायकल अँड इलेक्ट्रॉन ट्रान्समिटेड. बोथ ऑफ दिस आर टेक्स प्लेस व्हॉट ऍक्च्युअली इन द माइटोकॉन्ड्रिया. तर आता आपल्याला एक एक शॉर्ट मध्ये शिकायचे. खरं ऍक्च्युअली ह्या खूप ब्रीफ रिएक्शन्स आहेत, या खूप कॉम्प्लेक्स आहेत. विल टेक ओनली समरी रिएक्शन हियर, नॉट विल नॉट गो इन डीप हियर. सो लेट्स स्टार्ट ग्लायकोलिसिस. ग्लायकोलिसिस इज ऑल्सो कॉल्ड एज ईएमपी पाथवेज. ग्लायकोलिसिसला ईएमपी पाथवेज असं म्हणतात. का म्हणतात आपण बघणार आहोत पुढे. नाउ दिस स्टेप्स ऑकर इन द साइटोप्लाज्म ऑफ द सेल. मी ऑलरेडी तुम्हाला बोललेलो आहे ग्लायकोलिसिस टेक्स प्लेस इन द साइटोप्लाज्म ऑफ द सेल. ओके अँड वॉट इज देअर, लुक एट इट. इन दिस प्रोसेस अ मॉलिक्युल ऑफ ग्लुकोज, वन मॉलिक्युल ऑफ ग्लुकोज इज ऑक्सिडाइज स्टेप बाय स्टेप इन दिस प्रोसेस अँड वॉट्स वी गेट. टू मॉलिक्युल्स ईच ऑफ पायरुविक ऍसिड, म्हणजे पायरुविक ऍसिडचे दोन मॉलिक्युल मिळतात. टू मॉलिक्युल्स ऑफ एन एटीपी अँड टू मॉलिक्युल्स ऑफ एन ए डी एच टू हे आपल्या या ठिकाणी मिळतात अलॉंग विथ वॉटर. दिस वी गेट इन द ग्लायकोलिसिस. व्हॉट इट्स ॲक्च्युली हॅपन, तशा ब्रीफ रिॲक्शन्स आहेत. आपण फक्त समरी घेतोय, इनपुट आणि आउटपुट म्हणजे स्टार्टिंग आणि लास्ट घेतोय. बघा हिअर अ वन ग्लुकोज मॉलिक्युल. बघा सहा कार्बन ॲटम आहे का, फर्स्ट कार्बन ॲटम, सेकंड कार्बन ॲटम, थर्ड कार्बन ॲटम, फोर्थ, फिफ्थ, सिक्स. दिस बॉन्डिंग अ स्ट्रक्चर ऑफ ग्लुकोज मॉलिक्युल. लुक ॲट दिस इज ग्लुकोज. याच्या प्रोसेस होते, स्टेप बाय स्टेप त्याचं ऑक्सिडेशन होतं आणि यामध्ये आपल्याला काय मिळतं. टू मॉलिक्युल्स ऑफ लुक ॲट थ्री कार्बन ॲटम मॉलिक्युल तयार होते. हा थ्री सी मॉलिक्युल अँड दिस आर पायरुवेट और पायरुविक ॲसिड, वन अँड द सेम थिंग. दिस आर फॉर्म हिअर, वन मॉलिक्युल दिस अँड वन मॉलिक्युल दिस, लाईक दिस टू मॉलिक्युल्स आर फॉर्म हिअर. म्हणजे पहिल्या काय होतं, याला ग्लायकोलिसिस का म्हणतात मी आत्ता तुम्हाला सांगितलं. ग्लायको म्हणजे स्वीट, लिसिस म्हणजे स्प्लिटिंग म्हणजे साखर तुटते, शुगर स्प्लिटिंग आपण त्याला म्हणूया. दिस इज टेक्स प्लेस हिअर अँड हिअर वॉट वी गेट, वी गेट टू मॉलिक्युल्स ऑफ एटीपी. लुक एट हियर, टू मॉलिक्युल्स ऑफ एटीपी अँड टू मॉलिक्युल्स ऑफ एन ए डी एच. आपल्या पुस्तकात हा एन ए डी एच, एन ए डी एच टू दाखवला आहे. इनफॅक्ट इट इज एन ए डी एच प्लस एच प्लस असा असतो, एन ए डी एच एच प्लस एच प्लस अशा प्रकारे आहे. ओके आपण एन ए डी एच टू घेऊया, काय ते आपण पुढे बघणार आहोत. वॉट इज एन ए डी एच टू, एन ए डी एच विल गेट दिस. ओके सो वॉट वी गेट इन स्प्लिटिंग ऑफ वन ग्लुकोज मॉलिक्युल, वी गेट टू मॉलिक्युल्स ऑफ ए टी पी अँड टू मॉलिक्युल्स ऑफ एन ए डी एच. लक्षात घ्या, ए टी पी ही एनर्जी रिच मॉलिक्युल. हाऊ एनर्जी इज रिलीज ते आपल्याला शिकायचं आहे. तर दोन एनर्जीचे मॉलिक्युल मिळाले फ्रॉम वन ग्लुकोज मॉलिक्युल आतापर्यंत. ओके नाव वॉट इज, वाय दिस इज कॉल्ड ई एम पी पाथवेज. लुक ॲट द प्रोसेस ऑफ ग्लायकोलिसिस वॉज डिस्कवर्ड बाय थ्री सायंटिस्ट, गुस्टाव एम्बेडन. बघा दिस इज गुस्टाव एम्बेडन. सेकंड ओटो मेयरशॉप अँड जॅकॉब पार्नस अँड दॅट्स वाय अँड देअर कलिग्स अँड दॅट्स वाय फॉर दिस पर्पज दे परफॉर्म एक्सपेंड ऑन द मसल. काय होतं त्याच्यात त्यांनी केलं अँड हेन्स ग्लायकोलिसिस इज कॉल्ड एम्बेडन. म्हणजे गुस्टाव एम्बेडनच्या नावातला एम्बेडन घेतला आहे, ओटो मेयरशिपमधला काय घेतला आहे, मेयरशॉप घेतलेला आहे आणि पार्नेस जॉकॉब पार्नेसचा पार्ने घेतला आहे अँड दॅट्स वॉट इज कॉल्ड एम्बेडन मेयरशॉप पार्नेस पाथवे अँड इज नथिंग बट वॉट ई एम पी पाथवेज. वॉट इट दिस इज ई एम पी पाथवेज, तुम्हाला विचारलं तर सांगता आलं पाहिजे. नाव हिअर ग्लायकोलिसिस गेट्स कम्प्लिटेड अँड नाव सेकंड स्टेप स्टार्ट, दॅट इज क्रेप्स सायकल. बट ही क्रेप्स सायकल सुरू होण्यापूर्वी का बघा, मॉलिक्युल्स ऑफ पायरुविक ऍसिड फॉर्म इन द प्रोसेस ऑफ ग्लायकोलिसिस आर कन्वर्टेड इन टू मॉलिक्युल्स ऑफ ॲसिटिल को एन्झिम ए. हा ॲसिटिल को एन्झिम ए मध्ये त्याचं कन्वर्शन होतं. म्हणजे मिटोकॉन्ड्रियामध्ये त्याचं बघा, टू मॉलिक्युल्स ऑफ एन ए डी एच टू अँड टू मॉलिक्युल्स ऑफ सी ओ टू आर रिलीज ड्युरिंग धिस प्रोसेस. या प्रोसेसमध्ये काय होतं, या पायरुविक ॲसिडचं बघा, पायरुविक ॲसिड ॲसिटिल को एन्झिममध्ये कन्वर्ट होताना काय होतं, वी गेट टू मॉलिक्युल्स ऑफ एन ए डी एच टू
एंड टू मॉलिक्यूल्स ऑफ सीओ टू अशा प्रकार होतो आणि ते दिस मॉलिक्युल्स ऍसिटिल कोएंझाइम एंटर्स इन माइटोकॉन्ड्रिया. पण ऍक्च्युअली हे माइटोकॉन्ड्रियामध्येच होतं. पायरुट ऍसिडचे मॉलिक्युल माइटोकॉन्ड्रियामध्ये जातात आणि तिथे ऍक्च्युअली हे ऍसिटिल कोएंझाइम ए मध्ये कन्वर्ट होतात. लुक ॲट हिअर इन दिस वे व्हॉट्स हॅपन. लुक ॲट हिअर दिस पायरुविक ॲसिड इज एंड ॲट फर्स्ट ह्यामधून एक कार्बन ऑक्साईडचा मॉलिक्युल निघतो. बघा दिस इज कार्बन ऑक्साईड मॉलिक्युल इज रिमूव्हिंग फ्रॉम दॅट. दिस कॉल व्हॉट डिकार्बोक्झिलेशन. आणि त्याच्यात ॲसिडे तयार होतो आणि पुन्हा हायड्रोजन पण निघतो आणि हा हायड्रोजन हा NADH NAD+ नावाचा आयन आहे त्याला अटॅच होऊन त्याचा NADH तयार होतो फॉर वन पायरुविक ॲसिड. बरं का, फॉर वन पायरुविक ॲसिड वी गेट व्हॉट वन NADH मॉलिक्युल. इथे आपण टू का म्हटलंय, कारण आपल्याला ग्लुकोजच्या ग्लायकोलिसिसमधून किती मिळाले, टू मॉलिक्युल्स ऑफ पायरुविक ॲसिड मिळालेले. या दोघा मॉलिक्युलचं प्रत्येकी एक म्हणून टोटल इथे काय दिलंय, टू मॉलिक्युल्स ऑफ पायरुविक ॲसिड आर फॉर्म. ओके, फॉर वन पायरुविक ॲसिड वन मॉलिक्युल ऑफ NADH टू अँड वन मॉलिक्युल ऑफ CO2 फॉर्म. फॉर टू मॉलिक्युल्स ऑफ पायरुविक ॲसिड वी गेट टू मॉलिक्युल्स ऑफ NADH टू अँड टू मॉलिक्युल्स ऑफ CO2 आर फॉर्म. अँड लुक ॲट हिअर, या ठिकाणी कोएंझाइम ए पण इथे ॲड होतं आणि ते या ॲसिटेटला इथे अटॅच होतं आणि त्याचा तयार होतो बघा ॲसिटिल कोएंझाइम ए. ओके, दिस इज फॉर्म इन द माइटोकॉन्ड्रिया ओनली अँड देन क्रेब्स सायकल इज बिगिन. नाव इट इज ऑल्सो कॉल्ड अ ट्राय कार्बोक्झिलिक ॲसिड क्रेब्स सायकल. इला ट्राय कार्बोक्झिलिक ॲसिड म्हणतात किंवा सॅट्रिक ॲसिड सायकल असं देखील म्हणतात. लुक ॲट हिअर द सायक्लिक चेन ऑफ द रिॲक्शन कॉल्ड ट्राय कार्बोक्झिलिक ॲसिड सायकल इज ऑपरेटेड ऑन इट इन द माइटोकॉन्ड्रिया. ही माइटोकॉन्ड्रियामध्ये होणारी आहे. द ॲसिटिल पार्ट ऑफ कोएंझाइम ए, बघा हा ॲसिटिल पार्ट जो आहे हा इट गेट कम्प्लिटली ऑक्सिडाइज इन दिस सायक्लिक प्रोसेस अँड मॉलिक्युल्स ऑफ CO2, H2O पुन्हा NADH2 आणि FADH2 ह्या आपल्या थोडक्यात एनर्जीच्या. बघा मी आत्ता तुम्हाला काय सांगितलं, जस्ट नाव आय हॅव टोल्ड यू दॅट द एनर्जी करन्सी फॉर द सेल इज व्हॉट ATP. आपल्या ATP स्वरूपातलीच एनर्जी लागते. मग हे काय आहे, दिस इज नॉट ATP, हे आपले ATP मिळून देणार चेक आहे. आपल्याला बाजारात पैसेच लागतात खर्च करायला, पण पैसे आपल्या चेकच्या रूपात मिळत आहे. हे चेक आपल्या पुढे वटवायचे म्हणजे त्यांच्यातनं आपल्या पैसे मिळतील. सो दीज आर एनर्जी, हे चेक आहेत आपले, दीज आर द चेक्स ऑफ ATP. यांच्यातनं आपल्या पुढे ATP मिळणार आहे इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेनमुळे. सो NADH2 अँड FADH2 मॉलिक्युल्स आर डिराइव्ड, किती ते आपण बघणार पुढे. दिस इज नाव दिस द सायक्लिक रिॲक्शन ऑफ ट्राय कार्बोक्झिलिक ॲसिड वेअर डिस्कवर्ड बाय सर हॅन्स क्रेब. लुक ॲट हिअर, सर हॅन्स क्रेब डिस्कवर्ड दिस अँड दॅट्स वाय दिस प्रोसेस इज ऑल्सो कॉल्ड व्हॉट क्रेब सायकल. हॅन्स क्रेब नावाच्या शास्त्रज्ञांनी ही शोधून काढली अँड दॅट इज वाय इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज व्हॉट क्रेब सायकल. यासाठी फॉर दिस पर्पज इन 1953 सर हॅन्स क्रेब गॉट नोबल प्राईज टू. मग आता कशा प्रकारची कार्बोक्झिलिक ॲसिड सायकल आहे बघा ही, वे हॅव टू थोडंसं तुम्हाला दाखवतो आहे. लुक ॲट हिअर इन दिस वे हाऊ दिस, लुक ॲट हिअर द पायरुविट टेक्स प्लेस. पायरुविट ॲसिड हा जो ग्लायकोलिसिसने आपल्याला मिळाला आहे हा ॲसिडिल कोएंझाइम ए मध्ये कन्वर्ट झाला, आपण मागे बघितलं. आता याच्यावर पुढच्या रिॲक्शन होण्यासाठी मात्र हे माइटोकॉन्ड्रियामध्ये होणार आहे. इथे एक ऑक्झॅलो ॲसिटेट किंवा ऑक्झॅलो ॲसिडिक ॲसिड या ठिकाणी याला अटॅच होतं. हा बघा हा ॲसिटिल कोएंझाइम हा टू कार्बन मॉलिक्युल आहे. इट इज टू कार्बन मॉलिक्युल, कारण त्यातला एक CO2 निघाला होता बघा मागे. एक CO2 इज रिमूव्ड झालेला आहे. वन CO2 मॉलिक्युल इज रिमूव्ड. सो इट इज पायरुविट काय होता, थ्री कार्बन मॉलिक्युल होता. त्याच्यातनं एक CO2 रिमूव झाला म्हणजे कार्बन पण एक गेला, म्हणजे टू कार्बन मॉलिक्युल आहे. तो टू कार्बन ॲटम मॉलिक्युल आहे. हा अजून फोर कार्बन ॲटम मॉलिक्युल आहे आणि हे दोन्ही अटॅच होऊन या ठिकाणी बघा हा सिट्रेट नावाचा मॉलिक्युल होतो किंवा सॅट्रिक ॲसिड येतो. अँड इन सॅट्रिक ॲसिड देर आर थ्री कार्बोक्झिलिक ॲसिड ग्रुप. देर आर थ्री कार्बोक्झिलिक ॲसिड ग्रुप म्हणून याला काय आहे, म्हणून याला थ्री ट्राय कार्बोक्झिलिक ॲसिड सायकल होते. इट इज स्टार्टेड फ्रॉम हिअर दॅट्स वाय इट इज कॉल्ड ट्राय कार्बोक्झिलिक ॲसिड सायकल किंवा सिट्रेट सायकल पण म्हणतात किंवा सॅट्रिक ॲसिड सायकल पण म्हणतात, कारण द फर्स्ट कंपाऊंड टू
start this reaction is what? Citric acid. And look at this name is given. It is also called what? Citric acid cycle. Or it is also called as what? Krebs cycle. Tini ekats ahet. Tricarboxylic acid cycle or citric acid cycle or Krebs cycle. Kahi mana one and the same thing. And then as a cyclic reaction it hoot jata baga. In this way the cyclic reaction takes place step by step and we get या ठिकाणी ह्या ऍसिड हा दोन कार्बन ॲटम मॉलिक्यूल जो आहे यांच्यातल्या दोन सी ओ टू बाहेर निघतात आणि त्याचं कम्प्लीट ऑक्सिडेशन होतं आणि पुन्हा हा चार कार्बन ॲटम मॉलिक्यूल जसाच्या तसा मिळतो. हा फक्त रिॲक्शन चालू करण्यासाठी वापरला जातो, त्याच्यातनं काहीच बाहेर पडत नाही. लुक ॲट हियर, ॲट फर्स्ट सायट्रेट विल बी फॉर्म, देन आयसोसायट्रेट विल फॉर्म. आता ह्या रिॲक्शन तुम्हाला कळून घ्यायची गरज नाही आहे. Then we get, look at here, one NADH2 molecule is formed here. One NADH2 molecule. Here second NADH2 molecule is formed. One GTP, GTP mana ka ATP mana, one is the same thing. And one FADH2 molecule is formed. So for one carboxylic acid cycle or one tricarboxylic acid cycle, we get what? Three molecules of NADH2, one molecule of FADH2 and one GTP is formed. One GTP is formed. आणि आपल्याला अशा एका ग्लुकोज मॉलिक्यूलसाठी किती कार्बोक्सिलिक ऍसिड सायकल्स होतील? दोन. कारण ही एका पायरुवेटसाठी आहे. दिस टोटल आपल्याला एका ग्लुकोजमधून किती पायरुविक ऍसिड मिळाले? दोन. म्हणजे अशा दोन सायट्रिक ऍसिड सायकल एका ग्लुकोज मॉलिक्यूलसाठी होतील. इन दिस वे वी गेट एनर्जी रिच मॉलिक्यूल इन दिस प्रोसेस. ओके, गॉट इट. अँड नाव लास्ट स्टेप इज स्टार्ट. ह्या खूप कॉम्प्लेक्स रिॲक्शन आहेत, आपण शॉर्टकटमध्ये घेतो. लास्ट स्टेट इज स्टार्ट, दॅट इज इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन. मॉलिक्युल्स ऑफ NADH2 अँड FADH2 डिराइव्ड ड्युरिंग ऑल अबाउट प्रोसेस पार्टिसिपेट इन इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन. खरा इथे हा प्रकार सुरू होतो, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेनमध्ये होतो. ड्यू टू दिस लुक ॲट हियर, थ्री मॉलिक्युल्स ऑफ ATP आर ऑब्टेन फ्रॉम इच NADH2. म्हणजे NADH2 पासून, एका NADH2 पासून, from one NADH2 molecule we get what? 3 ATP from one, and from one FADH2 molecule we get what? 2 ATP. In this way we get, besides ATP and water molecule are also formed in this reaction, electron transfer chain reaction is operated in mitochondria only. With Krebs cycle ETC, electron transfer chain is also takes place in the mitochondria only. Thus, the molecule of glucose is completely oxidized into aerobic respiration and molecules of CO2 and H2 are produced along with the energy. Hey, lakshat kya? Asha paddhatine aapla mithin. Look at here. What is NADH2 pan? NADH2, hey, ek enzyme set. Hey, enzyme set. Ani te, tenche naave baga, nicotinamide, adenine dinucleotide NADH2, nicotinamide adenine dinucleotide and FADH2 काय? फ्लेविन adenine dinucleotide. ओके, ATP is adenosine triphosphate. या सगळ्यांचा आपल्याला ATPs मिळणार आहे. व्हॉट इज ATP नाव? दॅट वाय टू डिस्कस. सो ATP इज नथिंग बट adenosine triphosphate. Adenosine triphosphate is an energy rich molecule and energy stored in the bonds by which phosphate groups are attached to each other. Adenosine triphosphate हा मॉलिक्यूल आहे. कसं आहे आपण पुढे बघत आहोत. त्याच्यामध्ये फॉस्फेट मॉलिक्यूल्स एकमेकाला अटॅच झालेले आहेत ऍडनिनला, आणि त्याच्यामध्ये एनर्जी स्टोअर आहे. लुक ॲट हियर, केमिकली ATP इज ट्रायफॉस्फेट मॉलिक्यूल फॉर्म फ्रॉम ॲडनोसाइन रायबोन्युक्लोसाइड and stored in the cell as per the need. Look at here, it contains nitrogenous compound adenine, then pentose sugar, that is ribose pentose sugar, and three phosphate molecule. Teen goshti baga, ek adenine compound nitrogen base, ek sugar molecule hai, and teen phosphate groups hai. Three phosphate groups are there, and as per the need the energy derived by breaking phosphate bond of ATP, and hence ATP is called energy currency of the cell. आता कसं आहे ते बघा तुम्हाला कळेल. आणि आपल्या पुस्तकात पण छान ही इमेज दिली बघा, बॅटरी चार्ज, बॅटरी डिस्चार्ज.
बैटरी चार्ज मीन्स एडेनोसिन ट्राइफॉस्फेट, बैटरी डिस्चार्ज मीन एडेनोसिन डाइफॉस्फेट. लुक एट इट, दिस इज एडेनाइन नाइट्रोजन बेस, दिस पेंटोस शुगर, एंड हियर टू द पेंटोस शुगर हियर थ्री फॉस्फेट मॉलिक्यूल्स आर अटैच. आणि हे एकमेकाला अटॅच होणार त्यांच्यात, त्या फॉस्फेट मॉलिक्युल आपण इथून तोडला की याच्यातनं एनर्जी रिलीज होणार बघा. अँड लुक एट इफ यू ब्रेक वन इनऑरगॅनिक फॉस्फेट आयन फ्रॉम दिस ऍडेनोसिन ट्रायफॉस्फेट, देन ओनली टू फॉस्फेट मॉलिक्युल्स आर रिमेनिंग हिअर, अँड दॅट्स वाय इट्स कॉल्ड व्हॉट, ऍडेनोसिन ऍडेनोसिन डायफॉस्फेट. दिस नाव एडीपी, इट्स एडीपी अँड इट्स एटीपी. मीन्स बाय ब्रेकिंग वन फॉस्फेट मॉलिक्युल फ्रॉम एटीपी it's coming to ADP, and here energy is released. Here energy is released, जी तुम्हाला मग body process साठी वापरता येते. आणि पुन्हा काय होणार आहे, दिस ADP again will join one chemical reaction मध्ये, त्या वरच्या reaction मध्ये ADP हा ATP मध्ये convert होईल आणि अशी process सुरू होईल. In this way the energy release, जे ETC मी बघितले, ह्या ETC मध्ये काय होतं, एनर्जीज मॉलिक्युल एटीपी कशी तयार होतात, हीच रिॲक्शन उलटी होते बघा. मीन्स एडीपी इज कनेक्ट बाय अटॅचिंग फॉस्फेट आयन टू इट सेल्फ, इट इज गेट कनेक्ट टू व्हॉट, एटीपी, आणि पुन्हा ही एटीपी आपल्या बॉडी प्रोसेसमध्ये एडीपीमध्ये कन्वर्ट केली जाते. इन दिस वे नाव जनरली व्हॉट्स हॅपन, आपल्या शरीरामध्ये जर प्लेंटी ऑफ कार्बोहायड्रेट्स म्हणजे ग्लुकोज असेल, इफ प्लेंटी ऑफ कार्बोहायड्रेट ग्लुकोज इज देअर, सो दिस प्रोसेस विल टेक प्लेस. Carbohydrates by process of glycolysis will convert into what? Pyruvic acid. Then pyruvic acid by the will convert into what? Acetyl-CoA. And then acetyl-CoA by means of Krebs cycle will convert into what? CO2, H2O and energy. Agree? Hey, apan atta bagitle. This is a regular process in which carbohydrates are being oxidized, that is glucose is being oxidized to produce what? Energy. Look at it. But देअर इज इनसफिशियंट अमाऊंट ऑफ कार्बोहायड्रेट्स इन द बॉडी. आता तुम्हाला मूळ एनर्जी कार्बोहायड्रेट्सपासून मिळते, यू गेट एनर्जी बाय मीन्स ऑफ कार्बोहायड्रेट्स ओनली, बट देर आर इनसफिशियंट कार्बोहायड्रेट्स इन युअर बॉडी, लाईक कंडिशन लाईक फास्टिंग, हंगर, स्टार्वेशन, उपास करताय तुम्ही, भूक लागली किंवा तुमची उपासमार होते, मग तेव्हा तुमच्या शरीरातले लिपिड्स आणि प्रोटीन्स हे देखील एनर्जी प्रोडक्शनसाठी वापरले जातात. लुक एट इट, lipids and proteins also will used to produce energy. Now lipids will kasa baga, in this case lipids they are converted to what? Fatty acids. Baga lipids ka tat fatty acids madhe convert hona, lipids get converted into fatty acids, that we know by digestion. Proteins are converted into what? Amino acids. Ani puna hai fatty acids ka tat, then look at it, these fatty acids and amino acids are converted into what? Acetyl CoA, म्हणजे ऍसिडिल कोएन्झिम ए. लुक ॲट हिअर, बोथ द फॅटी ऍसिड्स अँड अमिनो ऍसिड्स विल कन्वर्ट इन व्हॉट? ऍसिडिल कोएन्झिम ए, अँड देन द प्रोसेस विल बी रिपीटेड. म्हणजे कोणताही न्यूट्रियंट तुमचा असो, त्यांच्यातनं एनर्जी मिळवण्याची प्रोसेस पुढे सारखीच आहे. दे ऑल विल कन्वर्ट इन व्हॉट? ऍसिडिल कोएन्झिम ए, देन बाय मीन्स ऑफ क्रेब्स सायकल, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन, एनर्जी विल बी डिराइव्ड. ओके, इन दिस वे एनर्जी energy production takes place in aerobic way. This is aerobic respiration. Now we have to discuss energy production through anaerobic way or anaerobic respiration we have to discuss. Now in aerobic respiration we have to use oxygen. Do oxygen apna lagto to ETC chain mein lagto, electron transport chain mein lagto, but oxygen is required. Now look at some organisms are living in oxygenless habitat or cannot live in presence of oxygen. So some are microorganisms cannot live in presence of oxygen, so they produce energy by anaerobic respiration. Many bacteria are there. Now how they produce? Glycolysis is the first step and fermentation are the two steps of anaerobic respiration. त्यांच्यामध्ये पण glycolysis आहे. तुम्ही जर नीट ग्लायकोलिसिस जर बघितलं तर ग्लायकोलिसिसमध्ये कुठेच ऑक्सिजन नाही. म्हणजे ॲरॉबिक रेस्पिरेशनची पहिली स्टेप ही ॲनॉरॉबिकच आहे. ॲरॉबिक रेस्पिरेशन आपण जे बघितलं, विच रिक्वायर ऑक्सिजन, इट इज ऑल्सो इन्क्लुडेड ग्लायकोलिसिस, अँड ग्लायकोलिसिस डझंट इन्व्हॉल्व ऑक्सिजन. मीन्स फर्स्ट स्टेप ऑफ ॲरॉबिक रेस्पिरेशन डेज ग्लायकोलिसिस इज ॲनॉरॉबिक ओनली, अँड देन फर्मेंटेशन टेक्स प्लेस. लुक ॲट हियर,
glycolysis is incompletely oxidized and less amount of energy is obtained in this respiration. If you have taken aerobic respiration, we get a lot energy, 38 ATP energy apala eka glucose molecule madhun milte. We didn't get that much energy in anaerobic respiration, so less energy is released in anaerobic respiration. Pyruvic acid produced through glycolysis is converted into what? Organic acids or alcohol with the help of some enzymes in this process, and this process is called what? Fermentation. इथे काय होतं, जे पायरिक ऍसिड प्रोड्यूस झालेलं आहे ग्लायकोलिसिसमुळे ते वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्गॅनिक ऍसिड्समध्ये कन्वर्ट होतं किंवा अल्कोहोलमध्ये कन्वर्ट होतं, आणि या क्रियेला काय म्हणतात? दिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज फर्मेंटेशन. लुक ॲट हियर, इन सम हायर प्लांट्स ॲनिमल्स ॲरॉबिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स के अल्सो परफॉर्म ॲनॉरिक रेस्पिरेशन. आपण देखील इन अवर बॉडी अल्सो ॲनॉरॉबिक रेस्पिरेशन टेक्स प्लेस इन सम केसेस. काही हायर प्लांट्समध्ये पण अशा प्रकारचं ॲनॉरॉबिक रेस्पिरेशन होतं. आपल्या बॉडीमध्ये इन अवर बॉडी मेनली ॲरॉबिक रेस्पिरेशन टेक्स प्लेस, बट इन सम केसेस ॲनॉरॉबिक रेस्पिरेशन अल्सो टेक्स प्लेस. लुक ॲट हियर, इन सम हायर प्लांट्स ॲनिमल्स अँड ॲनॉरिक मायक्रो ऑर्गॅनिझम अल्सो परफॉर्म ॲनॉरॉबिक रेस्पिरेशन इन्स्टेड ऑफ ॲरॉबिक रेस्पिरेशन इफ देर इज अ डिप्लिशन ऑफ ऑक्सिजन लेवल इन द सराउंडिंग. म्हणजे सराउंडिंगमधला ऑक्सिजन जर कमी झाला तर जे जनरली ॲरॉबिक रेस्पिरेशन परफॉर्म करतात ते पण ॲनॉरॉबिकली रेस्पायर करू शकतात करतात. बघा, फॉर एक्झाम्पल, सीड्स परफॉर्म ॲनॉरॉबिक रेस्पिरेशन इफ द सॉइल इज सबमर्ज अंडर वॉटर ड्युरिंग जर्मिनेशन. जर्मिनेशनमध्ये सीड्स जे असतात ते ॲनॉरॉबिक रेस्पायर करतात. अवर इन अवर बॉडी अवर मसल्स, लुक ॲट इट, अवर मसल सेल्स अल्सो परफॉर्म ॲनॉरॉबिक रेस्पिरेशन वाईल परफॉर्मिंग एक्सरसाइज. एक्सरसाइज किंवा आपण एखाद्या दिवस माउंटेनिंगला गेलो, एक्सप्लेशनला गेलो, आपल्याला त्या दिवशी खूप जास्त एनर्जी लागते आणि ही एनर्जी आपल्याला रेग्युलर रेस्पिरेशनमधून मिळत नाही. मग आपलं बॉडी आपल्या शरीरामध्ये जी स्टोअर एनर्जी असते ग्लायकोजेन, त्याच्यापासून आपण ॲनॉरॉबिकली एनर्जी प्रोड्यूस करतो. आणि यामध्ये बघा, प्रोसेस प्रोड्यूस इन अवर बॉडी, लॅक्टिक ॲसिड इज फॉर्म ॲक्युलेट इन टू द मसल ड्यू टू विच वी फील टायर, आणि मग लॅक्टिक ॲसिडमध्ये आपल्या क्रॅम्प्स येतात, तर ते यामुळेच असतात. दिस इज हाऊ वी कॅन वी अल्सो रेस्पायर ॲनॉरॉबिकली. कसं होतं बघा, ग्लुकोज ॲनॉरॉबिक रेस्पिरेशनच्या स्टेप्स बघा काय होतं. ग्लुकोज इट विल कन्वर्ट इन टू ग्लायकोलिसिस ॲट फर्स्ट, देन वन वे बघा काय, वन वे काय, लुक ॲट वट द ग्लायकोसिस विल कन्वर्ट इन टू पायरुविक ॲसिड, देन पायरुविक ॲसिड अंडरगो फर्मेंटेशन प्रोसेस बाय डिफरंट एन्झाइम्स अँड दे विल प्रोड्यूस व्हॉट? अल्कोहोल. मी सांगितलं वेगवेगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स तयार होतात, तर अल्कोहोल हा एक ऑर्गॅनिक प्रोडक्ट या ठिकाणी तयार होतो आणि हे काम होतं जनरली ईस्टच्या साह्याने. ओके, द सेकंड वे लुक ॲट हियर, ग्लुकोज देन इट विल कन्वर्ट इन ग्लायकोलिसिस, देन पायरुविक ॲसिड वन्स अगेन फॉर्म, देन हियर fermentation will take place of pyruvic acid and by means of which different products are formed, vinegar, vitamins, etc. and this is performed by various microorganisms. Apan wine vagare je alcohol tayar karto te yas paddhatine tayar karto. Third way, glucose is get converted into glycolysis, it is converted into pyruvic acid, then its fermentation takes place, it forms what? Lactic acid, and this takes place what? Erythrocytes अँड मसल सेल्स. आपले इरिथ्रोसाइट म्हणजे आपलं आरबीसी आहे, युअर डिस्कस इन अर्ली स्टँडर्ड, आरबीसी डझंट हॅव ओर आरबीसी डिडंट हॅव एनी मिटोकॉन्ड्रिया, सो दे आर नॉट एबल टू रेस्पायर एरोबिकली, दे परफॉर्म ॲनॉरॉबिक रेस्पिरेशन. आपले मसल सेल पण ॲनॉरॉबिक रेस्पिरेशन परफॉर्म करतात आणि यामध्ये लॅक्टिक ॲसिड हे तयार होत असतं. इन दिस वे ॲनॉरॉबिक रेस्पिरेशन टेक्स प्लेस. गॉट इट? सो हियर वी स्टॉप, देन वील मीट इन द नेक्स्ट लेक्चर. टिल देन बाय बाय. Take care, all of you.